मोदींनी केलेलं आव्हान आणि त्यानंतर तुम्ही स्वतः केलेली पाहणी स्वच्छता संपूर्ण राज्यभर चांगला मला असं वाटतं की मोदीजींनी सर्वांनाच आव्हान आहे की आपापली जी श्रद्धास्थानं आहेत ती श्रद्धास्थानं ही आपण स्वच्छ ठेवावीत आणि विशेषतः ज्यावेळी आपण अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं त्या ठिकाणी उद्घाटन करतोय आणि मूर्तीची प्रतिष्ठापना करतोय अशावेळी देशभरातले मंदिर हे स्वच्छ असले पाहिजेत आणि म्हणून आमच्या मुंबईची जिला आम्ही आराध्य दैवत म्हणून अशा मुंबादेवीमध्ये आम्ही सगळे आलो होतो आणि प्रतिकात्मक रूपाने आम्ही या ठिकाणी स्वच्छता केली आहे राज्यातल्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये सगळीकडे स्वच्छता चाललेली आहे आणि खरोखर या ठिकाणी स्वच्छता करत असताना एक वेगळा आनंद एक वेगळी अनुभूती ही देखील आज आम्हाला प्राप्त झाली म्हणजे केवळ हे स्वच्छता अभियान नाही आहे तर यातनं मनाला देखील चांगलं वाटतं शेवटी ज्या श्रद्धे ने अपन ईश्वरा चरणी जो तिथे जर स्वच्छता श्रद्धा निश्चित वृद्धिंगत होते हमारे प्रधानमंत्री आदरणीय मोदी जी ने सभी को ये आवाहन किया कि अयोध्या में प्रभु श्री राम जी का मंदिर तैयार हो रहा है वहाँ मूर्ति की प्रतिष्ठापना हो रही है ऐसे समय देश भर के मंदिरों में सफाई होनी चाहिए और उसी के चलते हम लोगों ने भी हमारे मुंबा देवी में जो हमारे मुंबई की आराध्य देवी है वहां जाकर हम लोगों ने सफाई की है और मैं ऐसा मानता हूं कि ये बहुत ही अच्छा कार्यक्रम दिया है सभी को अपने श्रद्धा स्थलों पर जाकर आप चाहे किसी भी धर्म के हो आपको अपने श्रद्धा स्थानों पर जाकर सफाई करने का ये जो मंत्र है ये बहुत अच्छा आहे क्यक ज्या श्रद्धा से जाते अगर सफाई हो तो हमारी श्रद्धा भी बढती और साथ साथ एक भी अनुभूती होती असं आहे ज्यांचं या आंदोलनात काही कॉन्ट्रीब्युशन नाही असे लोक अशा प्रकारचे आरोप करून स्वतःचं हस करून घेत आहेत आणि कोट्यावधि हिंदू का अपमान करता है आता तरी उठा ने अशा प्रकार हिंदू का अपमान करना उबाठा से ने बंद करा था मंदिर वहीं बनाएंगे गया कह रहे कि मंदिर वहां नहीं बन रही लगभग तीन किलोमीटर दूर वहां की बन रही है पहली बात तो मैंने जिंदगी में ये फलसफा मेरा है कि मूर्खों को मैं जवाब नहीं देता लेकिन मैं इतना जरूर कहूंगा कि इस प्रकार से हिंदुओं का अपमान करना छोड़ दीजिए आपका राम जन्मभूमि के आंदोलन में कोई कॉन्ट्रीब्यूशन नहीं कोई कॉन्ट्रीब्यूशन नहीं यार और अब इस प्रकार से बातें करके करोड़ों हिंदुओं की आस्था को ठेस पहुंचाने का काम ये जो उद्धव ठाकरे जी की सेना कर रही है ये बहुत गलत है